नमस्कार, मी तनुजाच भ्रमरपण चॅनलमध्ये आपले मनापासून खूप स्वागत आहे। आज आपण झक्कास अशी खजूर बर्फी कशी बनवायची ते पाहणार आहोत। खजूर बर्फी जी आपण सणांसुदीच्या वेळेला आपल्याला मिठाई म्हणून उत्तम ऑप्शन आहे, तसंच पौष्टिक मिठाई म्हणून सुद्धा ही उत्तम आहे। तसेच लहान मुलांसाठी सुद्धा अगदी योग्य असा खाऊ आहे। त्यामुळे एकदम छान आणि एकदम मऊ आणि परफेक्ट अशी खजूर बर्फी आज आपण बनवणार आहोत। ही बर्फी मार्केटमध्ये आपण पाहतो महागड्या मिठाईमध्ये एक अशी ही मोडली जाते। तर घरच्या घरी खजूर बर्फी बनवण्यासाठी काय साहित्य आपल्याला लागणार आहे ते पाहूयात। आपण खजूर 1 कप घेतलेले आहेत, सुके अंजीर 4, सुकं खोबरं किसून पाव कप, बदामाचे काप पाव कप, काजूचे काप पाव कप, मनुके पाव कप, पिस्ताचे काप पाव कप, खसखस 2 चमचे, वेलची पूड आवडीनुसार, तूप 1 चमचा, तीळ 2 चमचे। तर चला पाहूयात खजूर बर्फी कशी बनवायची। तर इथे आपण जे खजूर घेतलेले आहेत त्या खजुराच्या सर्व बिया ह्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत। तर इथे सर्व बिया मी खजुराच्या काढून घेतलेल्या आहेत। मार्केटमध्ये बिया नसलेले सुद्धा खजूर मिळतात, तर ते सुद्धा आपण घेऊ शकतो। ते सुद्धा आपल्याला ह्याच प्रमाणामध्ये घ्यायचे आहेत। तुम्ही अजून आपलं तनुजाच भ्रमरपण हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा। तर इथे आपण हे खजुरामध्ये अंजीर जे सुखे अंजीर असतात ते 4 घेतलेले आहेत। तर हे आपल्याला छान मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे। याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे। ही शुगर फ्री बर्फी आहे, याच्यामध्ये आपण बिलकुल शुगर किंवा गोड काहीही घालणार नाहीयेत। खजुराचा आणि अंजीरचा जो गोडवा असतो त्याच्यानेच ही बर्फी एकदम छान होणार आहे। तर इथे खजूर आणि अंजीर हे आपण छान बारीक हे वाटून घेतलेलं आहे। अशा प्रकारे याची ही पेस्ट तयार झालेली आहे। तर तुम्ही पाहू शकता इतकं बारीक आपण हे वाटून घेतलेलं आहे। खजूर आणि अंजीर हे जे आहे ते एकदम छान एकजीव झालेलं आहे। तर तुम्ही अंजीर आणि खजुराचं प्रमाण सुद्धा थोडंसं तुम्ही तुमच्या आवडीनुसार बदलू शकता। त्यानंतर आपण इथे पॅन तापून घेतलेला आहे आणि मध्यम आचेवर आपण ही पुढील प्रोसेस करणार आहोत। इथे आपण 1 ते 2 चमचे तूप घेतलेलं आहे, त्यावर खसखस आणि तीळ हे आपल्याला परतून घ्यायचं आहे। आपले जे साहित्य आहे ते खूप पटकन भाजून होणार आहे आणि हे करपलं नाही गेलं पाहिजे, त्यामुळे मंद ते मध्यम आचेवर आपण ही पूर्ण प्रोसेस करून घेणार आहोत। यामध्ये आपण जे काजू, बदाम आणि सर्व ड्रायफ्रूटचे काप करून घेतलेले आहेत ते याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत आणि ते आपल्याला परतून घ्यायचे आहेत। फक्त याच्यामध्ये जो काही दमटपणा असेल तो फक्त निघून जाईल इतकंच आपल्याला हे भाजायचं आहे। पिस्ता, मनुके हे सर्व आपण याच्यामध्ये छान परतून घेणार आहोत। या रेसिपीमध्ये आपण तूप सुद्धा खूप जास्त आपल्याला इथे लागत नाही, छोटा 1 ते 2 चमच्यामध्ये ही रेसिपी होऊन जाते। आणि इथे आपण किसलेलं खोबरं घेतलेलं आहे। इथे घरच्या घरी आपण खोबरं जे आहे ते किसून घेतलेलं आहे आणि ते आपण इथे वापरत आहोत। हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे। त्यानंतर आपण जे मिश्रण बनवून घेतलं होतं खजूर आणि अंजिराचं ते याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे आणि हे सर्व जे मिश्रण आहे ते छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। सर्व हे जे आपण ड्रायफ्रूट्स आहेत ते कोरडे आहेत आणि ते आपण त्याचे काप करून घेतलेले आहेत, त्यामुळे मिक्स व्हायला थोडासा वेळ लागतो। त्यामुळे गॅसची आज ही आपल्याला मंद ते मध्यमच ठेवायची आहे। आणि जे आपलं अंजीर आणि खजूरमध्ये जी साखर असते नॅचरल साखर तीच कॅरमलाइज होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून वड्या ज्या आहेत त्या छान होतील, बर्फी छान होईल। आणि आपल्याला हे खूप जास्त भाजायची सुद्धा इथे गरज नाही आहे। लवकर हे मिश्रण अगदी 3 ते 4 मिनिटांमध्येच हे मिश्रण तयार होतं। जेव्हा हे मिश्रण आकार घ्यायला लागेल तेव्हा आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला हे मिश्रण छान एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे। तर 3 ते 4 मिनिटांनंतर आपल्याला एका ताटामध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं आहे। अगदी झटकीपट होणारी आणि खूप जास्त दिवस टिकणारी ही मिठाई आहे, त्यामुळे नक्की करून पहा, मला खात्री आहे तुम्हाला खूप आवडेल। हे मिश्रण आपल्याला हात लावून मळण्या इतपत आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे। तर ताटामध्ये अशा पद्धतीने आपण हे पसरून ठेवूयात आणि थोडंसं याला थंड होऊ देऊयात। तर आता आपण याला हात लावून मळू शकतो, तर हातानेच आपल्याला हे मिश्रण छान मळून घ्यायचं आहे। याचं छान आपल्याला हे मिश्रण जे आहे थोडंसं मऊ करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला हे हवा तसा याला आकार देता येतो। तर हे मिश्रण इतकं छान आपण मळून घेतलेलं आहे आणि याचा इथे रोल बनवून घेतलेला आहे। हे मिश्रण इतकं छान सोयीस्कररित्या आपण याला आकार देऊ शकतो। तुम्ही याचे लाडू सुद्धा बनवू शकता। तसेच जे मार्केटमध्ये कुकीज कटर वगैरे येतात त्या कुकी कटरने
किंवा इतर साच्याने सुद्धा हवा तो आकार तुम्ही याला देऊ शकता। याच्यापासून आपण मोदक बनवू शकतो। आपण आपल्या आवडीनुसार हवा तो आकार याला देऊ शकतो। तर इथे मी खसखस घेतलेली आहे। तर ह्या रोलला आपण वरून खसखस लावून घेणार आहोत। मी ते खूप जास्त खसखस घेतलेली नाहीये। जर तुम्हाला खसखसीची चव आवडत असेल तर तुम्ही जास्त इथे याला कोट करू शकता। तर त्यानंतर आपल्याला हे रॅप करून ठेवायचं आहे। इथे मी बटर पेपर घेतलेला आहे। बटर पेपर मध्ये हा रोल गुंडाळून आपल्याला 2 तास साधारण हे फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे। थोडं जास्त वेळ तुम्ही ठेवलं तरीही चालेल। तर फ्रीजमध्ये आपल्याला हे छान व्यवस्थित पॅक करून हे ठेवून घ्यायचं आहे। तर हा खजूर रोल आता तयार झालेला आहे। आता आपण हे 2 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून देऊयात। तर 2-2.5 तासानंतर हा खजूर रोल जो आहे तो छान सेट झालेला आहे, जेणेकरून आपल्याला याचे वड्या कापायला हे खूप छान मदत होईल आणि सेट झाल्यामुळे ड्रायफ्रूट्स वगैरे सुद्धा हे छान कापले जातात। प्रत्येक व्हिडिओच्या शेवटी मी एखादी छान अशी टिप देत असते। तर काही मागच्या एका व्हिडिओमध्ये सुद्धा मी ही टिप दिली होती की जेव्हा आपण काजू बदाम फ्रीजमध्ये ठेवतो आणि नंतर जर ते कापले फ्रीजमधून काढून तर त्याला आपण हवा तो आकार देऊ शकतो आणि काजू बदाम किंवा कुठलेही ड्रायफ्रूट्स हे इझिली कट करता येतात। त्यामुळे आपण हा रोल फ्रीजमध्ये ठेवला होता, म्हणजे छान ह्याला आपल्याला आकारी एकसारखा आकार देऊन आपण हे वड्या कापू शकतो आणि ड्रायफ्रूट्स सुद्धा एकदम छान हे इझिली कट होतात। तर चाकूच्या साहाय्याने आपण आपल्याला आवडीनुसार हव्या त्या लहान मोठ्या अशा आकाराच्या आपण इथे वड्या ह्या पाडू शकतो। तर अशा पद्धतीने हे बर्फी तयार झालेली आहे। अगदी 2 ते 3 महिने सुद्धा आपण हे डब्यामध्ये भरून ठेवू शकतो। हे 2-3 तास आपण बाहेर ठेवून अशाच पद्धतीने नंतर ते हवाबंद डब्यामध्ये भरून ही बर्फी आपण साठवू शकतो। तर एकदम छान परफेक्ट अशी ही खजूर बर्फी बनवून तयार झालेली आहे। नक्की करून पहा, मला खात्री आहे खूप तुम्हाला आवडेल। तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगायला बिलकुल विसरू नका। तर एकदम छान परफेक्ट मऊ आणि खूप टेस्टी आणि खूप पौष्टिक अशी खजूर बर्फी बनवून तयार झालेली आहे। नक्की करून पहा। आता पाहूया स्वयंपाकासाठी उपयुक्त टीप। लाल भोपळा, कलिंगड, खरबूज यांच्या बिया वाळवून सोलून ठेवाव्यात। त्या अनेक पदार्थांमध्ये आपल्याला त्याचा उपयोग करता येतो। वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल खूप धन्यवाद। तर इथे जे बॉक्सेस दिलेले आहेत तेही क्लिक करा आणि अशा छान छान रेसिपीचा आस्वाद घ्या आणि नक्की त्या करून पहा आणि व्हिडिओ कसे वाटले ते नक्की कमेंटमध्ये शेअर करा। तर पुन्हा भेटूयात अशाच एका छान रेसिपीसोबत आणि एका नवीन टिप्ससोबत। तोपर्यंत खुश राहा आणि हेल्दी राहा।